करावी लागते आणि पेट क्लिअर झाल्यावर कुठले तरी गाईड जे आपल्याला गाईड करतील ते शोधावे लागतात आणि आपल्याला रिसर्च करावा लागतो. आम्हाला MSc फर्स्ट इयर किंवा सेकंड इयरही संपत येतपर्यंत रिसर्च बद्दल पोस्ट ग्रॅज्युएशनचे स्टुडंट तेव्हा अवेअर नसायचे, कारण त्याबद्दल सांगितलं जायचं नाही. मग आपण MSc सेकंड इयरला कुठेतरी प्रोजेक्ट केला जात होता तेव्हा माहित व्हायचं रिसर्च स्कॉलर्सच्या कॉन्टॅक्ट मध्ये आल्यावर की PhD आपण करू शकतो, अशा प्रकारे रिसर्च केला जातो. पण आताही ही संकल्पना आहे, थॉट आहे की रिसर्च जर करायचा असेल तर आधी आपल्याला गाईड असणं आवश्यक आहे, ज्यांच्या अंडर आपण आपली PhD करू शकतो. पण रिसर्च ऍक्च्युअली काय आहे, व्हॉट इज द रिअल मिनिंग ऑफ रिसर्च? तुम्ही रिसर्च मध्ये बाय चॉईस जात आहात की बाय चान्स? तुमची ती चॉईस आहे की इंटरेस्ट आहे की तुम्हाला जावंच लागत आहे म्हणून तुम्ही तिथे जातात? दोन्ही पण गोष्टी असू शकतात. देर मे बी बोथ टू थिंग्स, की तुम्हाला एखाद्या वेळेस परिस्थितीनुसार जावं पण लागेल आणि कुठेतरी तुमचा काही मुलांचा त्यात इंटरेस्ट पण असेल. बट कुठल्याही वेनी गेल्यावर आपल्याला म्हणजे आपल्या डोक्यात हे असायला पाहिजे की वी शुड गिव्ह द 100% जस्टिस टू अवर सब्जेक्ट. आपण कुठेतरी न्याय द्यायला पाहिजे. आपण ज्या सब्जेक्ट मध्ये रिसर्च मध्ये इन्व्हॉल्व्ह होणार आहोत त्या आपल्या सब्जेक्टला, त्या आपल्या टॉपिकला आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे न्याय कसा देता येईल हा आपला प्रामाणिक प्रयत्न असायला पाहिजे. वी हॅव टू ट्राय ऑन अवर लेवल बेस्ट. ओके, सो this research methodology topic or the syllabus is introduced in your first semester syllabus according to a new education policy, because you students should be aware about the research. आपको फर्स्ट सेम से पता होना चाहिए कि आपको करना क्या है, रिसर्च करना है. अगर आप नेट आफ्टर योर PG आप नेट JRF क्रैक करते हैं तो नेट JRF से के थ्रू आप रिसर्च में जा सकते हैं. और अगर नेट क्वालिफाई करके आप एज असिस्टेंट प्रोफेसर भी आप ज्वाइन करते हैं, एकेडमिक्स में आते हैं, तो वहां पे भी आपके प्रमोशंस के लिए आपको रिसर्च में अपडेटेड रहना जरूरी है. सो एनी हाउ यू हैव टू बी प्रिपेयर्ड फॉर द रिसर्च. यू हैव टू मेक योर मेंटालिटी अकॉर्डिंग टू द रिसर्च. आपको रिसर्च करना ही है. फिर आपल्याला असं वाटेल की म्हणजे रिसर्च करणं म्हणजे काय, एखादा टॉपिक दिलेला आहे तर त्या टॉपिकवर काहीतरी शोधणं म्हणजे रिसर्च का? मग ते रिसर्च म्हणजे काय, त्याचे टाइप्स काय आहेत, त्याचे ऑब्जेक्टिव्ह काय असायला पाहिजे, आणि प्रोसेस. वन थिंग हियर इट इज नॉट on the slide it is not mentioned, but the process of the research. कुठल्या प्रोसेसनी आपण रिसर्च फॉलो करायला पाहिजे, that is the important. So now we will move towards our I will share my PPT. We will move towards our cannot start screen share while the other participants. Sir, ही स्लाइड शेअरिंग बंद करावी लागेल तर मी शेअर करू शकेल. हॅलो. हो मॅडम, एक मिनिट मी शेअरिंग बंद करतो. हो हो मॅडम. हा शेअर करा मॅडम तुम्ही. हो. स्क्रीन विजिबल आहे सर माझी? हो आहे, विजिबल आहे, क्लिअर आहे. Okay sir. So students, we will start our lecture on the topic real meaning, process, types and objective of research. अगर आप रिसर्च में जाते हैं तो आपको पता होना चाहिए what is the research, real meaning of research. So the term research comprises of two words, namely re and search. Re means again and search जो पहले से ही है
जो पहले से ही एग्जिस्टेंस में है उसमें से कुछ नया खोजना, जो ऑलरेडी है उसमें से नया खोजना, या उसमें से जो हिडन है, जो नॉन डिस्कवर्ड है, उसको फिर से सोसाइटी के आगे लाना, जिससे सोसाइटी को पता चले कि ये बात इसमें हिडन थी और उसका अपनी रिसर्च का सोसाइटी को कुछ एडवांटेज होना चाहिए। ठीक है। सो द टर्म रिसर्च कंप्राइजेस ऑफ टू वर्ड्स, नेमली री एंड सर्च। सिर्फ कोई तो भी टॉपिक हमने ले लिया और उस टॉपिक पे जो लगता है वो हम स्टार्ट कर दे, कुछ तो भी ढूंढना शुरू कर दे, दैट इज नॉट द रिसर्च। उसकी कुछ एक सिस्टमैटिक प्रोसेस है जो हम आगे देखेंगे, लेकिन हम अभी रिसर्च क्या होनी चाहिए वो समझ लेते हैं। रिसर्च मीन्स टू एलिसिट सम फैक्ट्स आउट ऑफ अ नोन थिंग। जो नोन है, ऑलरेडी नोन है, जैसे कोविड-19 कुछ थिंग्स थी जो उसमें नोन थी कि हाँ 1 मीटर रहने दूरी रखने से हम नहीं कोरोना के इन्फेक्शन में आ सकते हैं। तो ऐसे कुछ मतलब चीजें बताई गई थी आफ्टर द रिसर्च कि ये चीजें करने से आप कोविड-19 के इन्फेक्शन से बच सकते हैं। तो ये सब रिसर्च होकर भी उस पे दवाई नहीं निकली थी कुछ दिनों तक। तो बाद में जो पता थी मतलब जो थिंग्स हमें पता थी, ज्या गोष्टी आपल्याला माहित होत्या त्या गोष्टीतनं मग शोधून काढलं एक नवीन थिंग की हा ही औषध या कोविड-19च्या पेशंटला चालू शकते. म्हणजे माहित असलेल्या गोष्टींचा उपयोग करून आपण काहीतरी नवीन शोधून काढणं. आपण एखादा टॉपिक घेतला, आता इथे मला वाटतं एमएससीचे स्टुडंट्स आहेत, म्हणजे केमिस्ट्री असेल, झुलॉजी असेल, फिजिक्स असेल, बॉटनी असेल, असे आपले जे सायन्सचे स्टुडंट्स आहात, तर आपल्याला म्हणजे मी माझ्या सब्जेक्ट बद्दल बोलायला गेलं तर की माय टॉपिक वॉज पीएचडी टॉपिक वॉज फोटोल्युमिनेसेंस स्टडी इन सम डबल हॅलाइड्स. तो डबल हॅलाइड्सवर रिसर्च झालेला होता, डबल हॅलाइड्सवर रिसर्च झालेला होता, पण मला डबल हॅलाइड्स मधले असे फॉर्म्युले, डबल हॅलाइड्स म्हणजे तिथे क्लोरीन, ब्रोमीन, ब्रोमीन डबल, क्लोरीन डबल, असे ज्या फॉर्म्युल्यांमध्ये असेल ते डबल हॅलाइड्स. तर त्यामध्ये मला सेरियम डोपिंग करायचं होतं, तर मी एक स्पेसिफिक शोधून काढलं, ती गॅप शोधली की इतका रिसर्च झालेला आहे, त्या रिसर्चमध्ये कुठे गॅप आहे, म्हणजे जे ऑलरेडी आहे पण काय झालेलं नाही आहे ते आपल्याला शोधायचे असते, ती गॅप शोधायची असते. आणि त्या गॅप मधनं आपल्याला एक नवीन गोष्ट समाजापुढे, सोसायटी पुढे, लोकांपुढे, म्हणजे आपल्या स्टुडंट्स पुढे, जे कोणी तुमचे स्टेक होल्डर्स असतील, तुमचा रिसर्च वाचणारे असतील, ज्यांचा बेनिफिट स्टेक होल्डर्सचा होणार असेल, अशा लोकांसाठी तुमचा रिसर्च हा बेनिफिशियल असायला पाहिजे. So research is thus an original contribution to the existing stock of knowledge, making for its advancement. ऑलरेडी कोणती तरी गोष्ट आहे, त्याला जर ऍडव्हान्स करायची असेल, हा पण एक रिसर्च असू शकतो. जसं आपण अप्लाइड रिसर्च बघितला की टीव्ही ऑलरेडी प्रेझेंट होते, टीव्ही आपण बघतच होतो, सीआरटीचे कॅथोड रे ट्यूबचे टीव्ही जे आधी आपल्या घरी असायचे मोठे, जे जास्त जागा घ्यायचे, अशा टीव्हीवर पण आपण टीव्ही बघत होतो. काही गरज नव्हती की आता जे पॅनलचे एलसीडी एलईडी पॅनलचे जे नंतर त्यात ऍडव्हान्समेंट झाले ते करणं आवश्यक म्हणजे नव्हतं का, की म्हणजे आपण बघू शकत होतो ना टीव्ही. पण कुठल्याही गोष्टीमध्ये एक ऍडव्हान्समेंट आणणं, ज्याचा आपल्याच लोकांना, समाजाला बेनिफिट होत असेल, तर असलेल्याच गोष्टींमध्ये ऍडव्हान्समेंट आणणं म्हणजे ही रिसर्च. इट इज अनदर वन डेफिनेशन ऑफ द रिसर्च. ओरिजिनल कॉन्ट्रीब्युशन टू द एक्झिस्टिंग स्टॉक ऑफ नॉलेज. म्हणजे टीव्ही होता, नॉलेज होतं की तो कसा बनवायचा, पण जे पॅनल आहे, स्क्रीन आहे, ते चेंज होऊ शकतं, सीआरटीला रिप्लेस केल्या जाऊ शकतं एलईडी एलसीडी स्क्रीन्सनी. आणि जी जास्त जागा घेणारी सीआरटी टीव्ही आहे, तिच्या जागेवर आपण कमी जागा घेणारी, भिंतीला लागणारी एलईडी एलसीडी, आधी एलसीडी आले मग एलईडी आले, तर जितकी क्लिअरिटी एलईडी मध्ये जास्त आहे ऍज कम्पेअर टू एलसीडी. म्हणजे काय होत गेलं, ऍडव्हान्समेंट. जसं मोबाईल मध्ये पण झालं की ऍडव्हान्समेंट गरज असते का, म्हणजे होता मोबाईल, तोही होता, मग गरज कशाला, तर गरज, ती जी गरज आपण पुरवत आहोत
काय रिसर्च करून जे रिसर्चर्स आहेत ती गरज आपली पुरवत आहेत, तर त्याने काय होत आहे फायदा आपला जे तुमचे स्टेक होल्डर्स असतील, जे त्या गोष्टी वापरणारे असतील, त्यांचाच बेनिफिट या रिसर्चमुळे होत आहे. सो युअर रिसर्च शुड बी बेनिफिशियल टू द सोसायटी. Now there is a general agreement that research is a process of inquiry and investigation. मग उठलं सुटलं मला असं वाटतं की मी याच्यावर करायला पाहिजे, असा रिसर्च होत नाही. आपल्याला इन्क्वायरी करावी लागते, म्हणजे आपल्याला स्वतःलाच प्रश्न विचारायचा असतो आपल्या सब्जेक्ट रिलेटेड. आणि रिसर्च हा फक्त सब्जेक्ट रिलेटेड असतोच असं नाही. देर इज अनदर वन टाइप ऑफ रिसर्च दॅट इज इंटरडिसिप्लिनरी रिसर्च. म्हणजे तुम्ही दुसऱ्या सब्जेक्टमध्ये दुसऱ्या एरियामध्ये पण रिसर्च करू शकता, त्याला इंटरडिसिप्लिनरी रिसर्च म्हणतो. पण ऍज पर माय नॉलेज जी पीएचडी डिग्री आपल्याला मास्टर नंतर घ्यायची असेल तर पहिली ती डिग्री तरी आपल्याला आपल्या सब्जेक्टमध्ये घ्यावी लागते. सो यू शुड टेक द ऍग्रीमेंट दॅट रिसर्च इज अ प्रोसेस ऑफ इन्क्वायरी. तुमच्या सब्जेक्ट मधला कुठला असा प्रश्न आहे जो तुम्ही बाहेर काढू शकता, ज्याच्यावर तुम्ही रिसर्च करू शकता, तर तो प्रश्न शोधता आला पाहिजे, ती इन्क्वायरी करता आली पाहिजे, ती गॅप शोधता आली पाहिजे. की म्हणजे इंडियातले वुमन्स आहेत, त्या वुमन्सवर मला रिसर्च करायचा. मग असं वुमन्सवर रिसर्च म्हणजे वुमन्सचे स्ट्रेस लेवल काय आहे याच्यावर रिसर्च करायचा आहे. तर असं दिसलं की नाही, त्याच्यावर रिसर्च झालेला आहे. मग पुन्हा आपण त्याच्यामध्ये जाऊ की रुरल एरियामधल्या स्त्रियांवर रिसर्च झालेला आहे की सिटी मधल्या लेडीजवर रिसर्च झालेला आहे. मग असं लक्षात आलं की सिटी मधल्या झालाय, रुरल मधल्या नाही झालं. मग रुरल मधल्या याच्यावर झालेलं असेल तर त्यामध्ये वर्किंग वुमन्स किंवा ज्या हाऊसवाईफ आहेत त्यांच्यावर झालेलं आहेत का. तर असं अनालिसिस करून आपण कुठे तिथे गॅप शोधू शकतो, आपण कुठून असा प्रॉब्लेम बाहेर काढू शकतो की त्याच्यावर आपल्याला आपला प्रॉब्लेम तयार करता येईल. प्रॉब्लेम म्हणजे द टॉपिक ऑफ युअर रिसर्च. सगळ्यात आधी आपल्याला जो ठरवावा लागतो तो प्रॉब्लेम, त्याला प्रॉब्लेम म्हणतात, फॉर्म्युलेशन ऑफ प्रॉब्लेम. तो टॉपिक तुम्हाला ठरवावा लागतो की आपल्याला काय करायचंय. जर आपल्याला माहीतच नसेल, फक्त आपल्याला म्हणजे जनरली असंच माहित असते की मी पेट एक्झाम क्रॅक झाली आहे किंवा मी नेट JRF झालोय तर मला आता पीएचडी करायची आहे, तर ज्या गाईडकडे मी जाणार त्या गाईडचाच टॉपिक मला घ्यावा लागेल आणि मला रिसर्च करावा लागेल. पण सब्जेक्ट जर एक असेल तर त्या सब्जेक्टमध्ये तुमचं कॅलिबर असेल, तुमची इच्छा असेल, तुमचा इंटरेस्ट असेल, तर तुम्ही कुठलाही टॉपिक घेऊन त्यावर रिसर्च करू शकता. असं काहीच नाही की ऍज पर द एक्सपर्टाइज ऑफ युअर गाईड यू शुड टेक द टॉपिक. तुमचं कॅलिबर तुम्हाला माहित असायला पाहिजे. तर इन्क्वायरी करा आणि मग तो इन्क्वायरी केल्यावर जो प्रश्न उभा राहतो त्या प्रश्नाचं इन्व्हेस्टिगेशन करता आलं पाहिजे. इन्व्हेस्टिगेशन म्हणजे का, हे असं का घडतंय, हे का म्हणजे कुठले व्हेरिएबल्स असे कनेक्टेड आहे या गोष्टीला की ही गोष्ट घडत आहे. मग या गोष्टीला आपल्यानुसार आपल्याला जो रिझल्ट पाहिजे आहे त्या रिझल्टनुसार आणायचं असेल तर आपल्याला काय काय गोष्टी ठरवाव्या लागतील. दॅट इज द इन्व्हेस्टिगेशन. द सर्च फॉर नॉलेज थ्रू ऑब्जेक्टिव्ह अँड सिस्टमॅटिक मेथड. जो रिसर्च आपण करायला घेतलेला आहे त्या रिसर्चचे काही ऑब्जेक्टिव्ह असायला पाहिजे. कारण प्रत्येक गोष्ट तुम्ही काही करता, तुम्ही MSc ला आहात म्हणजे तुमचे काही ऑब्जेक्टिव्ह आहेत. आपण कुठलीही गोष्ट आपल्या आयुष्यात करतो तर ती करताना आपले काही ऑब्जेक्टिव्ह असतात. विनाकारण करायचं म्हणून करायचं असं कोणी काही करत नाही. सो एव्हरीथिंग इज हॅव्हिंग द ऑब्जेक्टिव्ह. मग रिसर्चलाही ऑब्जेक्टिव्ह असायला पाहिजे. मला टॉपिक मिळाला, त्या टॉपिकवर मी काहीतरी सॅम्पल्स बनवायचे आणि काहीतरी रिझल्ट द्यायचे असं नाही. प्रत्येक रिझल्ट ऑफ पीएचडी हा किंवा प्रत्येक रिझल्ट ऑफ रिसर्च हा अप्लाइडच असेल नाही की त्याच्यातनं काही प्रोडक्टिव्हच निघेल असं नाही. पण जे काही तुम्ही फॉर्म्युलेशन दिलं आहे, जे काही तुम्ही मेथड दिलेली आहे, जे काही तुम्ही समाजापुढे तुमच्या स्टेक होल्डर्स पुढे ठेवलेलं आहे ते व्हॅलिड असायला पाहिजे, ते इथिकल असायला पाहिजे, ते चुकीचं नसायला पाहिजे. याचा प्रामाणिक प्रयत्न करायला हवा. म्हणजे त्याला काहीतरी ऑब्जेक्टिव्ह असायला पाहिजे, का तुम्ही हे करता.
अँड सिस्टमॅटिक मेथड. तेच सिस्टमॅटिक मेथड मध्ये आपण काय बघणार आहोत की एक प्रोसेस ठरलेली आहे कुठलाही रिसर्च कॅरी ऑन करताना, की या मेथडनीच, या सिस्टमॅटिक मेथडनीच आपल्याला जायचं आहे. आधी मी थेसिसच लिहून घेतो, म्हणजे मी रिपोर्टच लिहून घेतो की नाही माझं ठरलेलं आहे, माझ्या रिसर्च मध्ये हेच उत्तर येणार आहे, माझ्या प्रॉब्लेमचं हेच सोल्युशन येणार आहे, तर मी माझा थेसिस लिहून घेतो आणि मग मी त्या रिगार्डिंग बाकीच्या गोष्टी करतो, असं कुठेही होणार नाही. एक सिस्टमॅटिक मेथड ऑफ फाइंडिंग सोल्युशन, ते सोल्युशन जो प्रॉब्लेम तुम्ही काढलेला आहे, नेहमी लक्षात ठेवा, नेहमी तुम्हाला असं डोक्यात येईल फॉर्म्युलेशन ऑफ प्रॉब्लेम, फॉर्म्युलेशन ऑफ प्रॉब्लेम, म्हणजे टायटल घेतो ना आपल्या म्हणजे रिसर्चचं. आता तुम्हाला प्रोजेक्ट पण असतील एमएससी ला, ते एक टायटल दिलं जातं तुमच्या टीचर्स कडनं, तर ते टायटल काय आहे ते आधी समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यात आपल्याला काय, जोपर्यंत आपण टायटलच समजून घेतलं नाही की आपल्याला काय करायचं आहे. आता एमएससी लेवलला तुम्हाला टीचर्स देतील, पण पीएचडी लेवलला, रिसर्च लेवलला हे आपल्याला समजायला हवं की आपल्याला काय करायचं आहे. व्हॉट वी हॅव टू डू, व्हॉट आर अवर फाइंडिंग्स. ओके, सो there should be the systematic method of finding solution to a problem is research. एका प्रॉब्लेमचं सोल्युशन हे सिस्टमॅटिक मेथडनी काढणं म्हणजेच रिसर्च. The systematic approach concerning generalization and the formulation of theory is also research. Generalization means, मी असं म्हणताय की इंडिया इज अ इलिटरेट कंट्री, मी असं काहीतरी एक स्टेटमेंट देत आहे, पण असं कुठलंही स्टेटमेंट असं उठून असं देता येत नाही. ते स्टेटमेंट देण्यासाठी त्याला सपोर्टिंग डॉक्युमेंट्स, त्याला सपोर्टिंग एव्हिडन्सेस, त्या गोष्टी तुमच्याजवळ असायला पाहिजे की एवढ्या मोठ्या सोसायटीला, एवढ्या मोठ्या गॅदरिंगला जर तुम्ही प्रेझेंट करत आहात, तर त्याबद्दल बोलताना तुमच्याकडे एव्हिडन्सेस असायला हवे. म्हणजे जनरलायझेशन एवढ्या मोठ्या लेवलवर बोलताना, एक जनरल थेरी देताना तुमचं काय असायला पाहिजे, सिस्टमॅटिक अप्रोच. तुम्ही कसं तिथपर्यंत पोहोचले, कसं तुम्ही हे स्टेटमेंट देत आहात की इंडिया इज अ इलिटरेट कंट्री, और इंडिया इज अ रिच कंट्री, और इंडिया इज अ पुअर कंट्री, और इंडिया इज अ ऑर्थोडॉक्स कंट्री, असं कुठलं तरी स्टेटमेंट बोलत आहे, तर असं कसंही आपल्याला बोलता येत नाही. त्यासाठी आपल्याला रिसर्च करावा लागतो. मग ऑल ओव्हर पॉप्युलेशन जर तो करता आला नाही, तर आपल्याला सॅम्पल सिलेक्ट करावं लागते की नाही, एवढ्या लोकांवर मी सर्वे करील आणि त्याच्यावरनं मी एक जनरलाइज थेरी देईल की नाही, इंडिया इज अ रिच कंट्री और इंडिया इज अ पुअर कंट्री, जे काही असेल ते आपण बोलू शकतो. नाउ वी विल मूव्ह टुवर्ड्स द रिसर्च प्रोसेस. जे आपण बोलतोय की हा रिसर्चचा मी एक फॉर्म्युलेशन प्रॉब्लेम केला आणि मग त्यानंतर काय, कसं मी जायला पाहिजे, हे पण खूप विचार किंवा ज्या गोष्टी अननोन आहेत स्टुडंटसाठी, त्या ह्या आहेत की प्रोसेस काय असायला पाहिजे. मी असं भरपूरदा बघितलंय की प्रोसेस सुरू झाली की मग रिझल्टच लिहून घेऊ का, जेवढे आलेले आहेत तेवढे रिझल्टच लिहून घेऊ का, किंवा कन्क्लुजनच लिहून घेऊ का. पण जोपर्यंत आपल्याला ती स्टेप्स माहित नाहीयेत, आपण त्या अचीव केलेल्या आहेत का, दॅट इज इम्पॉर्टंट. त्या स्टेप्स थ्रू आपण गेलेलो आहोत का. जर आपण त्या स्टेप्स थ्रू गेलेलो असेल तरच आपला रिसर्च हा व्हॅलिड रिसर्च असेल. नाहीतर कधीतरी जाऊन, कुठेतरी जाऊन तो जर बदलत असेल, आपण केलेल्या रिसर्चला कुणीतरी बदलवू शकत असेल, तर मग त्या रिसर्चला काही अर्थ नाही. तर फर्स्ट स्टेप ऑफ द रिसर्च प्रोसेस इज फॉर्म्युलेशन ऑफ प्रॉब्लेम. जो मी तुम्हाला आधीच सांगितला की आधी तुम्हाला टॉपिक ठरवायचं आहे. एक तर तुम्हाला इंटरेस्ट कशात आहे, एक तर तुम्हाला स्पेशलायझेशन तुमचं कशात आहे, आणि या सगळ्या म्हणजे काही कन्स्टंट्स असतात, लिमिटेशन असतात की ज्या रिगार्डिंग आपण विचार करतो तसं नाही मिळत असेल, तर मग एखादा सब्जेक्ट, असा टॉपिक मिळत असेल की आपल्याला नव्हता त्यामध्ये इंटरेस्ट, पण तो तुमच्या सब्जेक्ट मधलाच आहे ना, ज्यामध्ये तुम्ही एमएससी केलेला आहे त्यातलाच तो असेल ना. मग जर तुम्ही केमिस्ट्रीमध्ये एमएससी केलं असेल, फिजिक्समध्ये एमएससी केलं असेल, तर तुम्ही त्याच कन्सर्न गाईडकडे जाणार आहात. मग नसेल तुम्हाला त्यात इंटरेस्ट, पण इंटरेस्ट डेव्हलप होऊ शकतो, कारण तो तुमचा सब्जेक्ट होता पीजी लेवलला. तर आपण आपल्या विषयाला किती न्याय देतो आणि तो न्याय देऊन आपण कुठला त्यातनं प्रॉब्लेम बाहेर काढतो, की हा आपल्याला शोधावं लागेल की यामध्ये कुठे काय नाही झालेलं आहे.
ती गॅप शोधता आली पाहिजे. जो आपण काय म्हणतोय टॉपिक बाहेर काढायचा ना आपल्याला, आपल्या रिसर्चचा टॉपिक बाहेर काढायचा, ज्याच्यावर आपल्याला रिसर्च करायचा आहे, तो टॉपिक आपल्याला बाहेर काढता आला पाहिजे. काय काय झालेलं नाही आहे ते काढायचं. दॅट इज द फॉर्म्युलेशन ऑफ प्रॉब्लेम. आफ्टर दॅट रिव्ह्यू ऑफ लिटरेचर. मग रिव्ह्यू जो आपण प्रॉब्लेम बाहेर काढलेला आहे त्याच्या रिगार्डिंग किती ऑलरेडी आर्टिकल्स, पेपर्स, रिसर्च पेपर्स, थेसिस, बुक्स, मॅगझिन्स जेवढं काही अवेलेबल असेल याला लिटरेचर रिव्ह्यू म्हणतात. आधी आपल्याला सगळं त्याचं बेसिक वाटावं लागेल आणि याच गोष्टीमध्ये रिसर्चर्स मागे पडतात. मग एकदा टॉपिक आला की त्या टॉपिकला कसा पुढे ढकलायचा हे एक काम सुरू असतं आपलं आणि असं सुरू असतं. म्हणून आपण जेवढं नॉलेज त्या रिगार्डिंग आधी बेसिक नॉलेज गेन करण्याचा प्रयत्न करू तेवढाच आपला टॉपिक आपल्याला सॉल्व्ह करायला सोपा जातो. सो इट इज मोस्ट ऑफ द इम्पॉर्टंट स्टेप दॅट रिव्ह्यू ऑफ लिटरेचर तो करायलाच पाहिजे. जरी त्यात वेळ जातो असं वाटत असेल तरी एक्सपेरिमेंटल जर तुम्ही करत आहात किंवा काही करत आहात तर सायमल्टेनियसली रिव्ह्यू ऑफ लिटरेचर ही 5-6 महिन्याच्या पिरियडसाठी असायलाच पाहिजे की आपण त्या रिगार्डिंग रिसर्च पेपर्स, आर्टिकल्स वाचत आहोत. आफ्टर दॅट फॉर्म्युलेटिंग हायपोथेसिस. हायपोथेसिस हा प्रत्येक रिसर्च मध्ये असेलच असं नाही. कुठल्या कुठल्या टाइप्स ऑफ रिसर्च मध्ये हायपोथेसिस नसेलही, पण ह्युमॅनिटीजचे जे रिसर्च असतात, सोशल सायन्सचे वगैरे, तर त्यामध्ये फॉर्म्युलेटिंग ऑफ हायपोथेसिस असायलाच पाहिजे. म्हणजे असतोच की मी आज म्हणजे असं ठरवलं की मला रिसर्च करायचं आहे की 2 सिबलिंग्स आहेत, एल्डर अँड यंगर. तर एल्डर आणि यंगर मधले रिस्पॉन्सिबल जास्त कोण असतात, यंगर असतात की एल्डर असतात? तर जे माझं नॉलेज आहे म्हणजे रिसर्च करायच्या आधी जे माझं नॉलेज आहे त्याच्यानुसार मी एक माझा उत्तर ठरवेल, एक टेंटेटिव्ह आन्सर ऑफ युअर प्रॉब्लेम. हायपोथेसिस इज नथिंग बट द टेंटेटिव्ह आन्सर ऑफ युअर प्रॉब्लेम. की एक टेंटेटिव्ह आन्सर तुम्ही ठरवलेला आहे की हा एल्डर जे असतात तेच रिस्पॉन्सिबल असू शकेल. म्हणजे मी जो सर्वे करेल, मी जे काही क्वेश्चनेअर करून मी जो काही डाटा कलेक्ट करेल त्याच्यातनं मला हेच उत्तर मिळू शकेल की विल की मला एल्डर जे असतात सिबलिंग्स मध्ये ते एल्डरच रिस्पॉन्सिबल असेल, यंगर हे थोडे इरिस्पॉन्सिबल असेल ऍज कम्पेअर टू एल्डर. हे मी ठरवलेलं माझं कन्सेप्शन आहे, हे मी ठरवलेलं माझं अझम्पशन आहे. तर याला काय म्हणायचं, हायपोथेसिस. की मी घेतलेल्या प्रॉब्लेमचं असं उत्तर असू शकते. दॅट इज द फॉर्म्युलेशन ऑफ हायपोथेसिस. याला म्हणतात हायपोथेसिस. तर ज्यांच्या रिसर्च म्हणजे ज्या टाईपचा रिसर्च असेल, असं प्रत्येक रिसर्चमध्ये हायपोथेसिस ठरवताच येईल असं नाही. की एक सिस्टमॅटिक मेथड, डाटा कलेक्शन, मॅथमॅटिकल असेल, स्टॅटिस्टिकल असेल, तर त्यात हायपोथेसिस नाही करता येईल. त्याचं तुम्हाला अनालिसिस करावं लागेल आणि फायनल रिझल्ट येईल. पण जे ह्युमॅनिटीजचे रिसर्च असतात त्यात असतं हे फॉर्म्युलेटिंग हायपोथेसिस. नाऊ आफ्टर दॅट फोर्थ स्टेप इज सिलेक्टिंग रिसर्च डिझाईन. मग आता रिसर्च करायचा आहे, तेच जे टाइप्स आपण नंतर बघणार आहोत की कुठला रिसर्च, तुमचा रिसर्च हा कुठल्या टाइप मध्ये येतो हे आधी अनालिसिस करता आलं पाहिजे. ऍक्च्युली ही माझी ही स्लाइड नंतर असायला पाहिजे होती, टाइपची स्लाइड आधी असायला पाहिजे होती, बट काही हरकत नाही. आपण जो रिसर्च आपला ठरवू, आपल्याला माहित आहे की लॅबोरेटरी वर्क असतं, जे फील्ड वर्क, झुलॉजीचे स्टुडंट्स असतील, झुलॉजीचे रिसर्चर्स असतील तर त्यांना फील्ड वर्क पण करावं लागतं. आणि केमिस्ट्रीमध्ये बघितलं तर जे वॉटर सॅम्पलिंग असेल किंवा जे फील्डवर जाऊन करावं लागतात, काही गोष्टी कलेक्शन करावं लागतात, तर ते फील्ड वर्किंग मध्ये येतं की तुम्हाला फील्डवर जाऊन कलेक्शन करावं लागतं डाटा आणि ते आणल्यावर तुम्हाला लॅबमध्ये त्याचं टेस्टिंग करावं लागतं. तर तुमच्या एकाच रिसर्चमध्ये 2-3 टाईपचे रिसर्च असू शकतात किंवा एकाच टाईपचा तुमचा रिसर्च असू शकतो. तर तो कुठल्या टाईपचा अंडर येतो हा आपल्याला माहिती असायला पाहिजे. पण सायन्सचे स्टुडंट म्हटल्यावर लॅब वर्क हे आलंच, म्हणजे लॅबोरेटरी वर्क म्हणजे एक्सपेरिमेंटल तुम्हाला करावंच लागेल. सो वन ऑफ द टाइप ऑफ युअर रिसर्च इज एक्सपेरिमेंटल रिसर्च. मग तुम्हाला फील्डवर जाऊन डाटा आणावा लागत असेल तर
फील्ड सेटिंग, फील्ड रिसर्च वर्क हा दुसरा टाईप पण तुमच्या ह्याच्यात इन्क्लूड होत आहे. तर आपल्याला डिझाईन ठरवावं लागेल की माझा टाईप कुठला आहे रिसर्चचा, त्याच्यानुसार डिझाईन. जसं तुमचा लॅबमध्ये बसून तुम्हाला 2 केमिकल्स एकत्र करून काहीतरी बाहेर काढायचं आहे, प्रोडक्ट बाहेर काढायचं आहे, तर दॅट इज युअर लॅब वर्क, युअर एक्सपेरिमेंटल वर्क. तर तुम्हाला डिझाईन ठरवावं लागेल, नाही मला हे केमिकल्स लागतील, मला ही रिएक्शन लावायची आहे, मला ही गोष्ट करायची आहे, आणि नंतर मला जे प्रोडक्ट मिळेल त्याचं मी अनालिसिस करेल, मी त्याचे कॅरेक्टरायझेशन करेल, जे काही रिक्वायर्ड कॅरेक्टरायझेशन आहे ते. मग हे डिझाईन झाला, तुम्ही ठरवलं डोक्यामध्ये की मला हे करायचं आहे. म्हणून कुठलीही रिसर्च करताना डिझाईन आधी आपलं ठरवणं आखणं आवश्यक आहे की आपल्याला कुठल्या वेनी कुठल्या मेथडनी जायचं आहे. जर ह्युमॅनिटीज मधला एखादा रिसर्च आपण असा बघितला की द इम्पॅक्ट ऑफ संजय लीला भन्साली मूवीज ऑन द सोसायटी, संजय लीला भन्सालीची जी मूवीज आहेत त्यांचा सोसायटीवर काय इम्पॅक्ट होत आहे, किंवा एखादी कंपनी आहे तर त्या कंपनीने एखादा न्यू प्रोडक्ट लॉन्च केलेला असेल तर ते नवीन प्रोडक्ट हे कस्टमर्सला, लोकांना त्यातल्या कुठल्या गोष्टी कशा कशा आवडत आहेत, त्यांचे रिव्ह्यूज काय आहेत, हे जर त्या कंपनीला बघायचे असेल तर हा वेगळ्या टाईपचा रिसर्च झाला. हा फील्ड रिसर्च झाला. त्यांना बाहेर जाऊन म्हणजे त्या लोकांना म्हणजे लॅबमध्ये आणून लोकांना त्यांना विचारता येणार नाही की बा तुमचं आमच्या मूवी बद्दल काय म्हणणं आहे, त्याच्यातल्या कास्टिंग बद्दल काय म्हणणं आहे, त्याच्यातल्या म्युझिक बद्दल काय म्हणणं आहे, त्याच्यातल्या डायलॉग्स बद्दल काय म्हणणं आहे, स्टोरी बद्दल काय म्हणणं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लोकांना लॅबमध्ये नाही आणू शकत, लोकांना आपल्यापर्यंत नाही आणू शकत. आपल्याला लोकांपर्यंत जायचंय, म्हणजे आपल्याला फील्डमध्ये जायचं, आपल्याला सर्वे करायचा आहे. ठीक आहे. तर म्हणजे मग मी डिझाईन ठरवली माझी की नाही मला लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, मला सर्वे करायचा आहे, मला क्वेश्चनेअर करायचं आहे. ओके, दॅट इज द सिलेक्टिंग ऑफ युअर रिसर्च डिझाईन. आफ्टर द स्पेसिफाईंग पॉप्युलेशन, मग तुम्हाला पॉप्युलेशन ठरवावी लागेल. पॉप्युलेशन म्हणजे काय करायचंय ते तुमच्या प्रॉब्लेम मधून तुम्हाला मिळेल की मला डबल हॅलाइड्स बनवायचे आहे. अरे हो, पण डबल हॅलाइड्सचे फॉर्म्युले खूप आहेत. मग डबल हॅलाइड्सच्या खूप फॉर्म्युल्यामधनं मी काय घेणार आहे, डबल हॅलाइड्स मधले कुठल्या फॉर्म्युल्यामधनं त्या पूर्ण पॉप्युलेशन, डबल हॅलाइड्स ही माझ्यासाठी पॉप्युलेशन झाली. जर विदर्भ रिजन मधले जे रिव्हर, विदर्भ रिजन मधल्या ज्या रिव्हर्स आहेत त्यातल्या ज्या त्या पाण्यात असणाऱ्या फिशेस यांच्यावर जर एखाद्या झुलॉजी रिसर्चरला रिसर्च करायचा असेल तर विदर्भ रिजन ही काय झालं त्याच्यासाठी पॉप्युलेशन झालं. पण पूर्णच्या पूर्ण विदर्भ रिजन मधले तो ऑक्युपाय करू शकणार, म्हणजे तो कम्प्लीट करू शकणार नाही, पण मोस्ट ऑफ द एरिया तो कव्हर करेल विदर्भ रिजन मधला. मग पॉप्युलेशन झाली माझ्यासाठी डबल हॅलाइड, झुलॉजी रिसर्चरसाठी पॉप्युलेशन झाली विदर्भ रिजन. पण त्याच्यातले काही आपण सिलेक्टेड घेतो, दॅट इज द सॅम्पल सिलेक्शन. 6th स्टेप की जो एक स्मॉल ग्रुप ऑफ पीपल घेतला आहे किंवा एरिया आपण कन्सिडर केला आहे, तर तो आपल्यासाठी काय झाला सॅम्पलिंग. त्या पूर्ण विदर्भ रिजन मधल्या रिव्हर पैकी काही अशा ज्या केल्या आहे, रिव्हर मधले फिशेस कलेक्ट केले आहे आणि त्यांचे DNA सॅम्पलिंग वगैरे करणार आहेत, तर ते काय झालं सॅम्पल सिलेक्शन. ते करता आलं पाहिजे की पॉप्युलेशन मधून सॅम्पल कसं काढायचं. देन 7th स्टेप इज इथिकल कन्सिडरेशन. जर HIV पेशंटवर तुमचा रिसर्च असेल, HIV वर औषध शोधण्यासाठी HIV पेशंट सोबत त्यांचे म्हणजे आपल्याला त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये यावं लागेल, त्यांच्याशी बोलावं लागेल, त्यांचे इफेक्ट, साईड इफेक्ट ह्या गोष्टी जाणून घ्यावं लागेल. तर ह्या गोष्टी करताना आपण एका हेल्थ ऑर्गनायझेशनशी कनेक्टेड राहू किंवा एखाद्या हॉस्पिटलशी कनेक्टेड राहू किंवा त्या ग्रुप ऑफ जे पीपल्स असतील जे HIV पेशंट आहेत त्यांच्याशी आपल्याला कनेक्टेड राहावं लागेल. तर तो रिसर्च तुमचा इथिकल म्हणजे त्या हॉस्पिटलची परमिशन तुम्हाला घ्यायला हवी, त्या हेल्थ ऑर्गनायझेशनची परमिशन, त्या पेशंटची परमिशन तुम्हाला घ्यायला पाहिजे की मी हा रिसर्च करू शकतो का. That is, you have to take the permission from that
पेशंट त्यांचे जे पर्सनल कॉन्फिडेन्शियल गोष्टी आहेत ह्या तुमचा रिसर्च करताना एक्सपोज व्हायला नको याची जिथे काळजी घेतल्या जाते त्या रिसर्चला इथिकल रिसर्च असं म्हणतात. जर त्या पेशंटला वाटत असेल की मला आता विड्रॉ करायचं आहे, आय डोंट वॉन्ट टू टेक पार्टिसिपेशन इन युअर रिसर्च, तुमच्या रिसर्च मध्ये त्याला आता इंटरेस्ट नाही किंवा कुठला तरी त्रास होतोय, त्याला विड्रॉ व्हायचं, तर त्यातला कुठलीही जबरदस्ती नसायला पाहिजे, तो कधीही विड्रॉ होऊ शकला पाहिजे. दॅट इज द इथिकल रिसर्च. आफ्टर दॅट डाटा कलेक्शन. मग या सगळ्या गोष्टींमधून तुम्ही सॅम्पल सिलेक्ट केला, युअर रिसर्च इज नाउ इथिकल रिसर्च. नाउ यू विल कलेक्ट द डाटा. मग जो डाटा तुम्हाला तुमच्या रिसर्चसाठी पाहिजे आहे तो डाटा तुम्ही कलेक्ट कराल रिगार्डिंग युअर टाईप ऑफ रिसर्च. जो काही तुमचा टाईप असते, जसं आता आपण लॅब मधलंच बघितलं तर मला हे कंपाऊंड बनवायचे आहे, तर ते आधी तुम्हाला बनवावे लागतील. ते कंपाऊंड, ते सॅम्पल्स तुम्हाला आधी बनवावे लागतील आणि बनवल्यावरच त्याचे कॅरेक्टरायझेशन तुम्ही करू शकता आणि कॅरेक्टरायझेशन जे आलेले असेल त्याचं अनालिसिस आपण नंतर करू शकतो. पण डाटा आधी कलेक्ट करावा लागेल. मग डाटा कलेक्शनसाठी ती गोष्ट तुम्हाला करावी लागेल. जर वॉटर सॅम्पलिंग वर असेल तर वॉटर सॅम्पलिंग म्हणजे तो डाटा आपल्याला आधी कलेक्ट करावा लागेल, त्या सॅम्पलिंगला आधी टेस्ट करावा लागेल आणि जो डाटा कलेक्ट झालेला आहे त्यावरनं आपल्याला अनालिसिस करावं. आफ्टर दॅट डाटा अनालिसिस करायचं आणि त्याला इंटरप्रिट करावं लागेल, की सिस्टमॅटिक वेनी तो मांडावा लागेल. कुठे काय मांडायचं आहे, काय काय गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत. आपण जर ठरवलं की दोन म्हणजे स्टुडंट्स मध्ये जे मुलं जास्त अभ्यास करतात तेच पास होतात का किंवा तेच चांगले मार्क्स घेतात का, की मार्क्स घेतात का, असा जर आपला रिसर्च असेल तर त्या टीचरला काय करावं लागेल, त्यांच्या वेगवेगळ्या टेस्ट म्हणजे थेरी टेस्ट, ओरल टेस्ट, ज्यांची इंटरनल असेसमेंट, आपण त्याला डिव्हाइड करतो ना प्रत्येक गोष्टीमध्ये आणि मग त्या कॉलम मध्ये त्यांचे मार्क्स टाकतो की हा इंटरनल मध्ये याला एवढे मिळेल, प्रॅक्टिकल मध्ये याला एवढे मिळाले, याला थेरी मध्ये एवढे मिळाले, याला युनिट टेस्ट मध्ये एवढे मिळाले आणि त्याच्यावरने इंटरप्रिटेशन आपण काढतो. म्हणजे तो डाटा आपण काय केला, सिस्टमॅटिकली ठेवला आणि म्हणजेच त्याचं इंटरप्रिटेशन केलं. नाउ द लास्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट इज कम्युनिकेशन ऑफ रिपोर्ट राईटिंग. आता तुम्ही सगळा तुमचा रिसर्च केला, रिसर्च झालेला आहे आणि तो रिसर्च जर तुम्ही समाजापुढे मांडूच शकले नाही, तो ठेवूच शकले नाही, तर त्या रिसर्चला काहीही अर्थ उरत नाही. त्या रिसर्चला व्यवस्थितपणे इन सिस्टमॅटिक मॅनर जो लोकांना, तुमच्या स्टेक होल्डर्सला कळेल अशा पद्धतीने जर तुम्ही मांडत आहात तर दॅट इज communication or report writing. That report writing may be in the form of thesis, that report writing may be in the form of research paper, may be in the form of magazine, may be in the form of patent. कुठल्याही फॉर्म मध्ये तो तुम्हाला तुमचा रिसर्च मांडावा लागेल ज्याचा तुमच्या स्टेक होल्डर्सला फायदा व्हायला. So this is the systematic process of doing the research. फर्स्ट कुठली पण स्टेप, आता कुठे 18 स्टेप आहेत, कुठे 15 स्टेप आहे, अशा भरपूर स्टेप्स आहे. म्हणजे अकॉर्डिंग टू द टाईप ऑफ रिसर्च, कुठल्या टाईप मध्ये तुमचा रिसर्च येतो त्याच्यानुसार स्टेप्स चेंज होतात. जसं मी आता म्हटलं की हायपोथेसिस हा सगळ्या याच्यात नसतो, पण इट इज द बेसिक की मोस्ट ऑफ द रिसर्च मध्ये तो असतो. तर हायपोथेसिस रिसर्च मध्ये असायला पाहिजे. तर ह्या ज्या मेन 10 स्टेप घेतलेल्या आहेत, तर याच्यामध्ये पहिली स्टेप आणि शेवटची स्टेप ही कुठल्याही मॉडेलमध्ये, म्हणजे तो 10 स्टेपचा असो, 15 स्टेपचा असो की 18 स्टेपचा असो, कुठल्याही कितीही स्टेपच्या रिसर्च प्रोसेसमध्ये पहिली स्टेप आणि शेवटची स्टेप ही म्हणजे कन्फर्म असते, नॉट चेंजेबल असते. दॅट इज फॉर्म्युलेशन ऑफ प्रॉब्लेम. तुम्हाला फर्स्टली प्रॉब्लेमच फॉर्म्युलेट करावा लागेल आणि लास्ट स्टेप इज कम्युनिकेशन ऑफ रिपोर्ट रायटिंग. सो देर आर mainly 4 means 8 types of research. If we take in the comparative manner, then we can compare descriptive, analytical, fundamental, applied, quantitative, qualitative, and conceptual and empirical research. They are main types of the research, and except these, there are some other types of research like exploratory, experimental, correlational, field setting, historical, etc. So first of all, we will see descriptive research.
descriptive research. So description of the state of affairs as it exists at present. अशा काही प्रोसेसेस, असे काही फिनॉमिना, असे अफेअर्स, करंट अफेअर्स जे ऑलरेडी एक्झिस्ट आहेत, प्रेझेंट मध्ये ते एक्झिस्ट आहेत, त्यांना डिस्क्रिप्टिव्ह मॅनर मध्ये मांडणं, एका सिस्टमॅटिक मॅनर मध्ये मांडणं, की काय आहे ही गोष्ट, काय काय आहे असं मांडणं, त्याला काय म्हणतात, डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. इन डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च वी गिव्ह द आन्सर ऑफ व्हॉट, की काय काय आहे त्या गोष्टी मांडणं स्टेक होल्डर्स पुढे, दॅट इज द डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. रिसर्चर रिपोर्ट व्हॉट हॅज हॅपन्ड और व्हॉट इज हॅपनिंग, काय घडलेलं आहे आणि काय घडत आहे हे जिथे मांडल्या जातं, दॅट इज द डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. नॉर्मली युज्ड इन सोशल सायन्स अँड बिझनेस रिसर्च. आपल्याला बघायला मिळेल सोशल सायन्स मध्ये जर एखादा रिसर्चर रामचरित मानसवर, एखादा रिसर्चर भगवद्गीतावर बोलत असेल, तर तो असलेल्याच गोष्टी डिस्क्राईब करून मांडेल, जेणेकरून आपल्याला ज्या गोष्टी त्यातल्या कळत नाहीये त्या समजायला लागतील. म्हणजे जे ऑलरेडी प्रेझेंट आहे पण तो त्याच्या नॉलेजनुसार तो तुमच्यासमोर पुट फॉरवर्ड करेल, जेणेकरून आपल्याला त्या कळतील. फॉर एक्झाम्पल, फ्रिक्वेन्सी ऑफ शॉपिंग, प्रिफरन्सेस ऑफ पीपल, म्हणजे शॉपिंग करण्यासाठी काय फ्रिक्वेन्सी आहेत, मेलची जास्त आहे, फिमेलची जास्त आहे, की जे यंगस्टर्स आहेत त्यांची जास्त आहेत, कुणाची फ्रिक्वेन्सी शॉपिंगच्या बाबतीत जास्त आहे, हे अनालिसिस करणं. म्हणजे हे कशाच्या रिगार्डेड झालं, बिझनेसच्या रिगार्डेड. तसंच सोशल सायन्स मध्ये रिसर्च जो असतो तो डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च असतो. In contrast of the descriptive research, there is analytical research which gives us the answer of why and how. एखादं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, डिस्क्राईब केलं आहे का फिनॉमिनॉनला, तर व्हॉट म्हणजे काय आहे ते डिस्क्रिप्टिव्ह मध्ये आलं, पण का बरं याचं उत्तर जिथे मिळतं आपल्याला, ते वाय अँड हाऊ, का बरं आणि कसं, याचं जिथे उत्तर मिळतं, दॅट इज द अनालिटिकल रिसर्च. अनालिसिस केलं जातं त्या गोष्टीचं. म्हणजे एखादा ऍक्सिडेंट झाला तर तो कुठे झाला, कोणत्या वेळेला झाला, कोणत्या ठिकाणी झाला, हे म्हणजे काय, व्हॉट. हे कशाचं उत्तर आहे, व्हॉट. मग दॅट इज डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. पण तो का बरं झाला, व्हॉट इज द रिझन बिहाइंड दॅट ऍक्सिडेंट, हे जिथे एक्सप्लेन केलं जातं, that is the analytical research. The researcher use facts or information already available. Already information available होती की ऍक्सिडेंट झाला, इतक्या वेळेला झाला, या ठिकाणी झाला, हे ऑलरेडी अवेलेबल होतं. पण मग त्याच्यातनं शोधलं की एक क्वेश्चन विचारला गेला की का बरं झाला, मग का बरंच अनालिसिस जिथे केलं जातं, दॅट इज द अनालिटिकल रिसर्च. आफ्टर दॅट फंडामेंटल रिसर्च and applied research. First is fundamental research or basic or pure research. सायन्स स्टुडंट्स आपण आहोत आज इथे, तर जो आपल्या रिसर्च केला जातो सायन्स फील्ड मध्ये, तो जास्त फंडामेंटल, बेसिक, प्युअर रिसर्च असतो. आणि त्याला फंडामेंटलला जो ऍक्शन मध्ये आणतो, दॅट इज द अप्लाइड रिसर्च. आपल्याकडे इंडियामध्ये मोस्ट ऑफ द रिसर्च इज फंडामेंटल रिसर्च. So, concerned with generalization and with the formulation of a theory. एखाद्या थेरीचं जनरलायझेशन देणं, एखाद्या थेरीचं फॉर्म्युलेशन देणं फक्त, दॅट इज द फंडामेंटल रिसर्च. जसं सायंटिस्ट आइन्स्टाईन यांनी सांगितलं की E इक्वल टू MC स्क्वेअर, आणि ही थेरी ठेवली ना, एनर्जी, कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉयड, इट कॅन ओनली बी ट्रान्सफर फ्रॉम वन फॉर्म टू अनदर फॉर्म, त्यांनी सांगितलं. पण असं काही मॉडेल ते देऊ शकले का, किंवा म्हणजे मला असं म्हणायचंय की त्यांनी फक्त ही वॉज द प्युअर बेसिक रिसर्चर. त्यांनी थेरीज दिल्या, त्यांनी नॉलेज ठेवलं की हे असं असं असू शकतं, पण त्या थेरीज रिलेटेड कुठलं प्रोडक्ट ते लॉन्च त्यांनी केलेलं आपण ऐकता नाही. जसं सर इसाक न्यूटन यांचा थर्ड लॉ ऑफ मोशन, जसं आपल्याला माहिती आहे की एव्हरी ऍक्शन इज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन, त्यांनी लॉ ठेवला, त्याबद्दलचे प्रूफ त्यांनी दिले, प्रूफ म्हणण्यापेक्षा सपोर्टिंग एव्हिडन्सेस त्यांनी ठेवले, त्याच्यावरनं तो लॉ आला की हा, न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन इज एव्हरी ऍक्शन हॅज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन. बट अप्लाइड रिसर्च म्हणजे त्या थर्ड लॉला
न्याय देणारं असा काहीतरी प्रोडक्ट कुणीतरी शोधून काढतो, तर तो कोण झाला? तो अप्लाइड रिसर्चर झाला. थर्ड लॉवर बेस जसा रॉकेट इज बेस्ड ऑन द थर्ड लॉ ऑफ मोशन, न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन, that is equal and opposite reaction, and second principle of the rocket is conservation of momentum. मग हा conservation of momentum पण न्यूटन्सनी दिलेलं होतं की मग यांचे कन्सेप्ट वापरून त्या रॉकेट बनवणाऱ्यांनी रॉकेट बनवलं. दॅट इज द अप्लाइड रिसर्च. म्हणजे एखादी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे, एडिसननी बल्ब बनवला, तर एडिसननी बल्ब असाच नाही बनवला ना, एडिसननी जे प्रोडक्ट बल्ब बनवला तर त्याला माहिती जी ऑलरेडी प्रेझेंट होती ती त्या माहितीचा त्याला फायदा झाला. मग ती माहिती जी आधी प्रेझेंट होती, जे नॉलेज ऑलरेडी प्रेझेंट होतं, दॅट वॉज द बेसिक रिसर्च, प्युअर रिसर्च. आणि त्या प्युअर रिसर्चला अप्लाय केलं त्यांनी आपल्या अप्लाइड रिसर्च मध्ये आणि प्रोडक्टिव्ह रिसर्च बाहेर दिला, ज्याचा आपल्याला फायदा होतोय. रॉकेटचा फायदा आहे, बल्बचा फायदा आहे, तर तो फायदा आपल्याला सोसायटीला, स्टेक होल्डर्सला होत आहे. सो दिस इज द difference between fundamental research and applied research. After that, quantitative research and qualitative research. Quantitative research means शब्दावरूनच आपल्याला लक्षात येईल की where the data is in the form of quantity. एका क्वांटिटी मध्ये तुम्हाला डाटा मिळत आहेत. स्टुडंटचा पास, स्टुडंट्स मध्ये जे गर्ल्स स्टुडंट आहेत त्यांचा पास होण्याचा रेशिओ किंवा जे बॉय स्टुडंट आहे त्यांचा काय रेशिओ आहे, कुठल्या सब्जेक्ट मध्ये काय, असं जिथे आपण डाटा कलेक्ट करू, तर कसा डाटा कलेक्ट केला जाईल त्या ठिकाणी की नंबरच्या फॉर्म मध्ये, एवढ्या नंबर ऑफ स्टुडंट, एवढ्या नंबर ऑफ गर्ल्स स्टुडंट, एवढ्या नंबर ऑफ बॉय स्टुडंट, म्हणजे तिथे नंबर येतो, जिथे डाटा हा इन द फॉर्म ऑफ नंबर येतो, दॅट रिसर्च इज अ क्वांटिटेटिव्ह रिसर्च. एक टायटल बघितलं म्हणजे मला असं एका याच्यात ऐकायला मिळालं होतं की माय टायटल इज क्वांटिटेटिव्ह रिसर्च ऑफ इम्पॅक्ट ऑफ भगवद्गीता इन रामचरितमानस. क्वांटिटेटिव्ह स्टडी ऑफ impact of Bhagavad Gita in Ramcharitmanas. Effect means the contribution of Bhagavad Gita in Ramcharitmanas. मग रामचरितमानस लिहिताना भगवद्गीताचं किती कॉन्ट्रीब्युशन आहे हे असं नंबर्स मध्ये नाही म्हणता येणार ना. ते नंबर्स मध्ये कसं सांगता येईल, तर ते जे आपला रिसर्च राहील दॅट इज द अदर टाइप ऑफ रिसर्च. पण क्वांटिटेटिव्ह स्टडी असं लिहिलं होतं आपण, तर दॅट इज नॉट द क्वांटिटेटिव्ह स्टडी. क्वांटिटेटिव्ह जिथे म्हणतो तिथे तुमचा डाटा हा नंबर फॉर्म मध्येच असायला पाहिजे. मग जिथे नंबर फॉर्म मध्ये पण डाटा आहे आणि तुम्ही अनालिसिस पण करत आहात, तर तुमचा दोन्ही टाईपचा स्टडी होऊ शकतो, क्वांटिटेटिव्ह अँड अनालिटिकल. तर जिथे आपण अनालिटिकल स्टडी म्हणत आहोत तर तिथे अनालिसिसच व्हायला पाहिजे. तुम्ही अनालिटिकल स्टडी करत आहात का हे तुम्हाला समजायला पाहिजे. अनालिटिकल स्टडी म्हणजे काय आता आपण बघू. सो क्वांटिटेटिव्ह इज द डाटा इज इन द फॉर्म ऑफ नंबर्स. फॉर एक्झाम्पल, द अमाऊंट ऑफ टाइम अ डॉक्टर टेक्स टू अटेंड अ पेशंट. एखाद्या पेशंटला अटेंड करण्यासाठी एखादा डॉक्टर हा किती वेळ घेतो, तो तुम्हाला वेळ म्हणजे तुम्हाला नंबरच्या फॉर्म मध्ये तिथे लिहावं लागेल आणि मग त्या डाटाला अनालिसिस करावं लागेल. दॅट इज द क्वांटिटेटिव्ह रिसर्च. क्वालिटेटिव्ह रिसर्च इज कन्सर्न विथ द क्वालिटेटिव्ह फिनॉमिना. म्हणजे एखादा इंडिव्हिज्युअल असेल, एखादा व्यक्ती असेल, एखादा ग्रुप ऑफ पीपल असेल, समुदाय असेल किंवा कुठलीही म्हणजे कंपनीचा प्रोडक्ट असेल, त्याच्या क्वालिटी बद्दल जर आपण बोलत आहोत, एखादा न्यू लॉन्च झालेलं प्रोडक्ट असेल, त्या प्रोडक्ट बद्दल आपण म्हणतो की कलर कॉम्बिनेशन छान आहे, आपण म्हणतो की रिलायबल आहे, ड्युरेबल आहे, इकॉनॉमिक आहे, म्हणजे आपण काय बोलत आहोत त्या प्रोडक्ट बद्दल, त्या प्रोडक्टच्या क्वालिटी बोलत आहोत. मग त्या क्वालिटीच्या फॉर्म मध्ये आपल्याला डाटा मिळत आहे. सो दॅट विल बी द क्वालिटेटिव्ह रिसर्च. Here example is what kind of emotions and attitudes motivate individuals to take part in mass event. एखाद्या इव्हेंट मध्ये त्या ग्रुप ऑफ पीपल्सला, त्या समुदायाला, त्या तेवढ्या लोकांना आणायचं असेल तर त्यांच्या त्या इमोशन्सचा कशा प्रकारे विचार केला जाईल, म्हणजे ते तुमच्या त्या
मास इव्हेंट मध्ये प्रेझेंट राहतील, हा रिसर्च जिथे केला जातो दॅट इज वन ऑफ द टाइप ऑफ क्वालिटेटिव्ह रिसर्च. After that, there is a conceptual research and empirical research. It is used by philosophers. जे philosophers असतात, thinkers असतात, ते काय देतात? Conceptual research देतात की हा ही गोष्ट केल्याने ही गोष्ट होऊ शकते. म्हणजे असं जे विचारवंत वगैरे असतात ना, तर ते असा रिसर्च मांडतात अनालिसिस करून. or to reinterpret existing ones किंवा जे ऑलरेडी आहे त्याला रिइंटरप्रेट करणं. एखादं साहित्य समजत नसेल आपल्याला, असे भरपूर साहित्य आहे जे समजण्याला कठीण असतात. अशा भरपूर गोष्टी आहेत त्या आपल्याला वाटतं आपण वाचत आहोत, करत आहोत, पण त्याच्यातला भावार्थच आपल्या लक्षात येत नाही. आपण फक्त तो शाब्दिकरित्या त्याचा अर्थ घेतो. तर त्या न समजणाऱ्या गोष्टीला, साहित्याला आपल्या पुढे मांडताना इतक्या सोप्या पद्धतीने त्या रिसर्चर कडून मांडल्या जातं की तेच कठीण वाटणारं साहित्य आपल्याला सोपं वाटायला लागतं. म्हणजेच मांडलेलं कोणी आहे? ते फिलॉसॉफर्स आणि थिंकर्स आहेत, त्यांनी ती गोष्ट मांडलेली आहे. आणि किंवा असलेल्याच गोष्टीला, जे ऑलरेडी साहित्य प्रेझेंट आहे, त्याला रिइंटरप्रेट केलेलं आहे एक्झिस्टिंग वनला. दॅट इज ऑल्सो वन ऑफ द टाइप ऑफ कन्सेप्च्युअल रिसर्च. रिसर्च इज कंडक्टेड बाय ऑब्झर्विंग. मग काय केलं जातं या कन्सेप्च्युअल रिसर्च मध्ये? फक्त ऑब्झर्व करायच्या असतात गोष्टी की हा असं असं घडतंय का, मग असं असं घडू शकते. and analyzing already present information on a given topic. एखाद्या टॉपिकवर ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, लिहिलेल्या आहेत, त्यांना ऑब्झर्व करणं, त्यांना अनालाइज करणं. आफ्टर दॅट एम्पिरिकल और एक्सपेरिमेंटल रिसर्च. एक्सपेरिमेंटल टाइप ऑफ रिसर्च इज द ऑब्वियसली लॅब मध्ये जे केल्या जातं दॅट इज द एक्सपेरिमेंटल और एम्पिरिकल रिसर्च. रिसर्च बेस्ड ऑन ऑब्झर्वेशन अँड एक्सपेरिमेंट्स. एक्सपेरिमेंट्सवर आपले जो रिसर्च डिपेंड असतो दॅट इज द एम्पिरिकल और एक्सपेरिमेंटल रिसर्च. फॉर एक्झाम्पल, इफ लिसनिंग टू हॅपी म्युझिक व्हाईल वर्किंग मे प्रमोट क्रिएटिव्हिटी. काम करताना जर बॅकग्राऊंडला एक हॅपी म्युझिक लावलं तर जी क्रिएटिव्हिटी किंवा काम करण्याची एफिशियन्सी जी वर्कर्सची कमी झालेली आहे ती वाढू शकते, असं वाटून रिसर्च म्हणजे हा रिसर्च केला गेला. आणि मग एक्सपेरिमेंट केला गेला की हा एखादं हॅपी मूडचं म्युझिक सुरू ठेवण्यात आलं आणि मग प्रोडक्टिव्हिटी त्या कंपनीची वाढली. तर दॅट इज अ एक्सपेरिमेंट केला गेला. की आपण म्हणतो की चहा पिल्याने झोप कमी होते असं मानलं गेलं आहे. तर मग चहा पिल्याने झोप कमी होते का ते बघण्यासाठी आपल्याला असे काही पीपल्स म्हणजे ज्यांची लॅबमध्ये टेस्टिंग करावी लागेल आणि बघावं लागेल की अशा म्हणजे कुठल्या गोष्टी आहे ज्यामुळे चहा पिल्याने झोप कमी होते. दॅट इज द एक्सपेरिमेंटल रिसर्च. There are some other types of research: one-time or longitudinal research, exploratory or field setting research. One-time or longitudinal research means one-time or nahi. One-time and longitudinal. There is difference. There is a mistake that one-time म्हणजे जो एकदाच केला जातो आणि त्याचे रिझल्ट अनालिसिस केल्या जातात. त्याला काय म्हणतात? वन टाइम रिसर्च. त्याला पुन्हा दुसऱ्या सिच्युएशन मध्ये, दुसऱ्या सर्कमस्टान्सेस मध्ये, दुसऱ्या परिस्थितीमध्ये करण्याची गरज नाही. त्याचे रिझल्ट आताही तेच आहे, नंतरही तेच राहतील, नंतरही तेच राहतील. तर त्याला काय म्हणतात? वन टाइम रिसर्च. अँड लॉन्जिट्युडनल रिसर्च. लॉन्जिट्युडनल रिसर्च म्हणजे ज्या रिसर्चला, ज्या रिझल्ट्सला म्हणजे रिसर्चला तुम्हाला वेगवेगळ्या वेळेस घ्यावा लागतो. दॅट इज द लॉन्जिट्युडनल रिसर्च. 6 महिन्यांनी परत, 6 महिन्यांनी परत, 6 महिन्यांनी परत अनालिसिस करावं लागतं. दॅट इज द लॉन्जिट्युडनल रिसर्च. सेकंड वन इज एक्सप्लोरेटरी फील्ड सेटिंग. जो मी सांगितलं, एक्सप्लोर करावं लागतं की तुम्हाला लोक तुमच्यापर्यंत येणार नाही. एक ओबेसिटी असलेले जर लोक असेल त्यांच्यावर तुम्हाला रिसर्च करायचा आहे की यांच्या तब्येतीवर काय परिणाम होते असं शोधायचं असेल तर ते ओबेसिटी असलेले लोक तुमच्यापर्यंत लॅबमध्ये तुमच्या जवळ येणार नाहीत. तुम्हाला फील्डमध्ये जावं लागेल.
जसं झुलॉजी मध्ये भरपूरशा गोष्टी असतात, बॉटनीमध्ये जशा भरपूरशा गोष्टी की तुम्हाला फील्डमध्ये जाऊन त्या कराव्या लागतील. दॅट इज एक्सप्लोरेटरी अँड फील्ड स्टडी. मग एक्सप्लोरेटरी पण करतात तुम्ही झुलॉजी बॉटनीमध्ये, एक्सप्लोरेटरी पण करावं लागेल आणि मग लॅबमध्ये आणून त्याची टेस्टिंग पण करावे लागत असतील है ना, कॅरेक्टरायझेशन पण करावे लागते, त्यात एक्सपेरिमेंटल पण इन्व्हॉल्व्ह झाला. म्हणून एक रिसर्च हा एकाच टाईपचा असेल असं नाही, त्याच्यात 2-3 टाईप पण इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात. इट इज डिपेंडिंग अपॉन द नेचर ऑफ युअर रिसर्च. थर्ड वन इज को रिलेशनल रिसर्च. रिलेशन शोधलं जातं टू व्हेरिएबल्स मध्ये की स्ट्रेस लेवल जर वाढत आहेत तर आता नवीन रिसर्च आहे की स्ट्रेस लेवल जर वाढत आहे तर कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे. तर व्हेरिएबल कोणते आहेत, कॅन्सर आणि स्ट्रेस लेवल. तर या दोन व्हेरिएबल्स मध्ये जिथे रिलेशन पुटअप केल्या जातं त्या रिसर्च मध्ये त्याला काय म्हणतात, को रिलेशनल रिसर्च. हिस्टॉरिकल रिसर्च, जे रिसर्च पास्ट मध्ये घडलेल्या गोष्टींवर केला जातो, दॅट इज द हिस्टॉरिकल रिसर्च. अँड आफ्टर दॅट फायनली क्लिनिकल और डायग्नोस्टिक रिसर्च, ज्या रिसर्च मध्ये डायग्नोसिस केला जातो किंवा एखादी गोष्ट जी फाइंड आउट केल्या जाते ज्यामुळे त्या गोष्टीचं डायग्नोसिस होतं. जसं एखाद्याला ताप येत आहे तर मग त्याचं काय होतं, ब्लड सॅम्पल घेतलं जातं. मग ब्लड सॅम्पल मधनं अनालिसिस केलं जातं की याला टायफॉइड आहे, मलेरिया आहे, डेंग्यू आहे काय, म्हणजे काय करतो आपण, डायग्नोसिस ते होत आहे. दॅट इज द डायग्नोस्टिक टाइप ऑफ रिसर्च. आफ्टर दॅट ऑब्जेक्टिव्ह ऑफ रिसर्च. रिसर्च करत आहात मग तुम्हाला माहित असायला पाहिजे काय ऑब्जेक्टिव्ह आहे आपल्या रिसर्च. आपण लिहितो रिसर्च मध्ये, लिहिताना ऑब्जेक्टिव्ह लिहिल्या जातात रिसर्च, जो तुम्ही टॉपिक घेतलेला आहे त्याच्या ऑब्जेक्टिव्ह काय आहे, त्याचा फ्युचर स्कोप काय आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या रिपोर्ट रायटिंग मध्ये लिहावं लागतात. तर ऑब्जेक्टिव्ह म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही करत आहात तर ती का करत आहात, व्हॉट इज द रिझन बिहाइंड दॅट. यू मस्ट नो द आन्सर ऑफ दॅट क्वेश्चन, की तुम्हाला माहित असायला पाहिजे. करायचं म्हणून करायचं, गाईडनी सांगितलं म्हणून करायचं असं नाही. ठीक आहे. तर समथिंग दॅट यू ट्राय टू अचीव्ह, जे तुम्हाला अचीव्ह करायचं आहे, दॅट इज द ऑब्जेक्टिव्ह. टू डिस्कवर आन्सर्स टू क्वेश्चन्स थ्रू द अप्लिकेशन ऑफ सायंटिफिक प्रोसिजर. ऑब्जेक्टिव्ह ऑफ रिसर्च काय आहेत की टू डिस्कवर आन्सर्स. आपण काय करत आहोत, रिसर्च करत आहोत तर काय ऑब्जेक्टिव्ह आहे त्या रिसर्चचा, का बरं करत आहोत आपण तो रिसर्च, कशासाठी, टू डिस्कवर आन्सर्स टू क्वेश्चन्स थ्रू द अप्लिकेशन ऑफ सायंटिफिक प्रोसिजर. एक सायंटिफिक प्रोसिजर जी आपण कशात बघितली, रिसर्च प्रोसेसमध्ये एक सिस्टमॅटिक सायंटिफिक प्रोसिजर ठरलेली आहे, त्याच्यानुसार आपण काय करत आहोत, वी आर डिस्कवरिंग द आन्सर्स टू क्वेश्चन्स. क्वेश्चन म्हणजे जो प्रॉब्लेम तुम्ही घेतलेला आहे, तो टॉपिक तुम्ही घेतलेला आहे त्याला प्रॉब्लेम म्हणायचं. त्या प्रॉब्लेमचं तुम्ही आन्सर शोधत आहात, म्हणजे जी मेथड पूर्ण फॉलो करून जे तुम्हाला रिझल्ट मिळणार आहेत तुमच्या प्रॉब्लेमचे, दॅट इज द आन्सर ऑफ युअर क्वेश्चन और आन्सर ऑफ युअर प्रॉब्लेम. So it is the objective of your research. The main aim of research is to find out the truth which is hidden and which has not been discovered. जे आधीच आपण डिस्कस केलंय की जे लपलेलं आहे, हिडन आहे, त्यात दडलेलं आहे ते शोधून काढणं, जे ऑलरेडी प्रेझेंट आहे त्याच्यातनं ते शोधून काढून समाजास पुढे मांडणं, सोसायटी पुढे मांडणं. आणि किंवा जे डिस्कवर्ड नाही आहे ते डिस्कवर्ड करणं. इट इज द मेन एम ऑफ रिसर्च. म्हणजे कोविड-19 आला तेव्हा हे, म्हणजे आला तेव्हाच ह्या गोष्टी होत्या ना की हात लावल्याने, स्नीझिंगनी, कॉन्टॅक्ट मध्ये आल्याने, असं तसं केल्याने कोविड-19 हा स्प्रेड होऊ शकतो. पण जोपर्यंत रिसर्च झाला नाही तोपर्यंत म्हणजे कळायलाच मार्ग नव्हता की काय होत आहे, पण होत होतं, फिनॉमिना होत होता. मग तो एक्झिस्टिंग मध्ये असलेल्या फिनॉमिनाला डिस्क्राईब करणं, तो त्याच्यातलं हिडन जे आहे ते बाहेर काढणं, दॅट इज द ऑब्जेक्टिव्ह. जे जर तुम्ही एखादा रिसर्च करत आहात तर तो हा तुमचा ऑब्जेक्टिव्ह असायला पाहिजे की to find out the truth which is hidden and which has not been discovered. Third objective, to gain familiarity with a phenomena. एखादा फिनॉमिना होत आहे, नेचर मध्ये एखादी गोष्ट घडत आहे, तर त्या
फिनॉमिनाबद्दल, त्या प्रोसेस बद्दल, नेचरमध्ये होणाऱ्या त्या गोष्टींबद्दल फॅमिलिअरिटी डेव्हलप करणं, म्हणजे त्याबद्दल अशी इन्फॉर्मेशन डेव्हलप करणं, रिसर्च मधनं टाकणं की लोकांना ती गोष्ट फॅमिलियर झाली पाहिजे. और टू अचीव न्यू इन्साइट्स इनटू सेम थिंग, की त्याच्या आतमध्ये काय दडलेलं आहे, न्यू थिंग्स काय आपल्याला बाहेर काढता येईल. दॅट दिस इज ऑल्सो वन ऑफ द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द रिसर्च. टू portray accurately the characteristic of a particular individual, situation or a group. हे पण आपण डिस्कस केलेलं आहे. पोर्ट्रे मीन्स टू प्रेझेंट एखाद्या सोसायटीला, ग्रुप ऑफ पीपलला, कम्युनिटीला किंवा आपल्या देशाला, कशालाही काय करणं, प्रेझेंट करणं ऍक्युरेटली. पण कुठलं पण स्टेटमेंट आपण देत आहोत तर त्या स्टेटमेंटला ते एव्हिडन्सेस आपल्याला द्यावे लागतात. आपण जे म्हणत आहोत त्या रिगार्डिंग आपल्याला काय द्यायचे, सपोर्टिंग एव्हिडन्सेस द्यायचे आहे, जेणेकरून तुम्ही जे स्टेटमेंट बोलत आहात ते स्टेटमेंट जगमान्य झालं पाहिजे किंवा सोसायटी मान्य झालं पाहिजे. दॅट इज टू पोर्ट्रे ॲक्युरेटली द कॅरेक्टरिस्टिक, त्या इंडिव्हिज्युअल बद्दल, त्या कम्युनिटी बद्दल जे काही तुम्ही मांडत आहात ते त्या कॅरेक्टरिस्टिक त्या प्रेझेंट झाल्या पाहिजे ॲक्युरेटली. दॅट इज द डिस्क्रिप्टिव्ह टाइप ऑफ रिसर्च. टू डिटरमिन द फ्रिक्वेन्सी विथ विच समथिंग ऑकर्स, एखादी गोष्ट होत आहे तर ती इतक्यांदा का घडत आहेत, कशामुळे घडत आहेत, एवढ्या फ्रिक्वेन्सीनी का बरं घडत आहेत, तर हे शोधून काढणं, त्याच्या मागे काय आहे, त्याच्या मागचं रिझन शोधून काढणं. इट इज ऑल्सो द ऑब्जेक्टिव्ह ऑफ युअर रिसर्च. टू टेस्ट अ हायपोथेसिस ऑफ अ कॅज्युअल रिलेशनशिप बिटवीन व्हेरिएबल्स, दोन व्हेरिएबल मध्ये काय रिलेशनशिप आहे. म्हणजे रेग्युलेटर वाढवलं तर पंख्याची स्पीड वाढते, रेग्युलेटर कमी केलं तर पंख्याची स्पीड कमी होते, पण का होत आहे, व्हॉट इज द कॅज्युअल रिलेशनशिप बिटवीन दॅट. आपण रेग्युलेटर कमी करत आहोत म्हणजे त्याला जो म्हणजे पॉवर सप्लाय आपण तो कमी करत आहोत, त्याची स्पीड कमी होत आहे. तर regulator and the fan are two variables and the causal relationship between, जे काही कारण आहे त्या कारणाने ते दोन व्हेरिएबल्स अटॅच आहे, त्याच्या मागचं जे रिलेशनशिप फाइंड आउट करणं, टेस्ट करणं, म्हणजेच इट मे बी द ऑब्जेक्टिव्ह ऑफ युअर रिसर्च. So thanks to all of you, and once again thanks to the organizers that they have given me this opportunity to share my knowledge with students. Thank you, sir. Thank you, madam. Sir. Thank you, sir. Just a minute, madam. Oh. Thank you for accepting our invitation and delivering such a nice lecture on the topic types of research and objectives. भरपूर वेळ घेतला का सर? Professor Dr. Arvind Mongole sir, to please express vote of thanks for this lecture. Hello. In connection with research methodology and the lecture series, which is organized by Research Advisory Committee RSC in association with Department of Chemistry, MS College, Bramhapuri, from last few days, and today it was fourth lecture, which was delivered by respected Dr. Dipti Ingole Madam, Assistant Professor Mohasin Bhai, College, Wadsa. Madam has delivered wonderful, informative and elaborative lecture regarding research, its types and objectives, which is very much informative to the students, and I hope and surely it will be helping to the students to find out the research topic during their research career. Thank you very much, madam, for giving us a valuable time and delivering a lecture on such a nice topic in a wonderful way. I am also very much thankful to the Research Advisory Committee and the coordinator of Research Advisory Committee, Dr. YP Thawri sir, as well as all the team members
for organizing this type of research lectures and in association with the Department of Botany, Department of Physics, Department of Chemistry, and all the research advisory committee member. I would like to say very thankful to all of you. Thanks to the student because of without your presence and patiently hearing, this lecture series is not having a value. So I would like to express my gratitude and thanks to the students. Thank you very much to all of you. Thank you so much, madam. Thank you, sir. Thank you, madam. Thank you, sir. Thank you very much. Leave करू meeting? हो मॅडम हो. हो सर क्लिअर आहे.